नमस्कार. मागच्या भागामध्ये आपण बॅरिस्टर नाटकाबद्दल या तिन्ही कलाकारांची मतं ऐकून घेतली. या भागामध्ये थोडीशी रंगभूमी आणि थोडासा चित्रपट याबद्दल त्यांच्याशी गप्पा मारणार आहे. हिला ती तुमच्यापासून सुरुवात करतो की मराठी चित्रमालिकांमध्ये की एक सोज्वळ आई, मोठी बहीण, प्रेमळ सासू, मावशी अशा सगळ्या चांगल्या, सुंदर, शांत अशा सगळ्या भूमिका तुम्ही करतात. तर त्याच्यामध्ये कुठेतरी आपण टाईपकास्ट होतो अशी भीती नाही तुम्हाला वाटत? म्हणजे हे दुसरं की का करता? म्हणजे तुम्ही भूमिका निवडता का? हां, आता पहिलं ह्याचं उत्तर की टाईपकास्ट होतो का अशी भीती नाही का वाटत, तर तशी नाही मला भीती वाटत. याचं एक कारण असं आहे की तुम्ही ज्या पॉप्युलर भूमिका झाल्या, ज्या भूमिकांमधनं मला जास्त पाहिलं गेलं आहे किंवा त्या अशा प्रकारच्या जरी भूमिका असल्या तरीसुद्धा मी अतिशय वेगळ्या अशा काही भूमिका दूरदर्शन मालिकांमधून केलेल्या आहेत. म्हणजे अतिशय महत्त्वाकांक्षी, डॉमिनेटिंग बिझनेस वुमन अशी मी एक हिंदी सिरियलमध्ये भूमिका केलेली आहे, किंवा एक पॉलिटिशियन कोल्हापूरसारख्या ह्याच्यातली अशी भूमिका मी केलेली आहे. आणि पूर्णपणे व्हिलन असलेली अशा प्रकारची भूमिका मी केलेली आहे. परंतु दुर्दैवाने त्या भूमिका एवढ्या स्मरणात राहिलेल्या नसतील. त्या कालावधी त्या मालिकांचा फार दीर्घ नव्हता. परंतु अलीकडेच एक कुलवधूसारखी एक सिरियल आली होती ज्याच्यामध्ये मला वेगळ्या प्रकारची भूमिका मिळालेली होती आणि ती मी केली, ज्याचं मला खूप चांगलं ॲप्रिसिएशन लोकांच्याकडून मिळालेलं होतं. दुसरी एक व्हिलनची भूमिका तर मी म्हणजे माझ्याकडे त्याच मालिकेमधल्या असंच पॉझिटिव्ह आई, हिरोईनची आई किंवा अशी भूमिका आली होती, तेव्हा मी त्यांना अशी विनंती केली की ही तर भूमिका मी करेनच, परंतु मला असा आत्मविश्वास आहे आणि इच्छा आहे की तुमच्याकडे अशा प्रकारची जर काही भूमिका असेल निगेटिव्ह, तर तेव्हा माझ्यावरती विश्वास ठेवून आणि मी तीही, कारण बरेच जण मला असं सांगतात की तुमचा चेहरा असा आहे की जो अशा प्रकारच्या पॉझिटिव्ह भूमिकांच्यासाठी हे आहे. तेव्हा मी त्यांना असं विचारते की जी माणसं वृत्तीने म्हणजे ज्यांच्यामध्ये काही दुष्ट प्रवृत्ती असतात ते काही सगळ्या वेळा त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नाही. म्हणजे खरं तर उत्तम व्हिलनचे जे मी काही मापदंड किंवा हे मानते की तो ज्याच्या चेहऱ्यावरनं तो अजिबात व्हिलन किंवा दुष्ट प्रवृत्तीचा माणूस वाटत नाही, अशा वेळेला जेव्हा त्याच्याकडून अशी कृत्य घडतात तेव्हा जो बसणारा धक्का असतो किंवा ज्या पद्धतीने एक टिपिकल व्हिलन म्हणल्यानंतर जे आपल्या डोळ्यासमोर येतं ते नाही, अशी मी त्यांना रिक्वेस्ट केली आणि तेव्हा त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून ती भूमिका मला दिली, मी ती केली. परंतु हे गोष्ट खरी आहे की मला जास्त करून ते प्रामुख्याने अशा प्रकारच्या सोशिक, साधळिक, भारतीय स्त्री, आई अशाच प्रकारच्या भूमिका माझ्याकडे येतात. परंतु त्यामध्ये पर्टिक्युलरली मालिकांमध्ये जर आपल्याला वैविध्य आणायचं असेल, तोच पण असेल, तर त्याला माझ्या दृष्टीने लेखकाची खूप मदत होते. म्हणजे अलीकडची 3 उदाहरणं सांगायची झाली तर असंभवमधली आई, अग्निहोत्रमधली आई आणि आत्ता एका लग्नाची दुसरी गोष्टमधली आई, या तिघी आईच हिरोच्याच आई आहेत. त्यांचा आर्थिक स्तर सुद्धा थोड्याफार फरकाने तोच आहे, परंतु त्या आईला त्या लेखकाने एक वेगळा चेहरा दिलेला आहे आणि त्यामुळे ती कॅरेक्टर ही वसुधा म्हणून ती लक्षात राहते, किंवा अग्निहोत्रमधली मृणाल म्हणून लक्षात राहते, किंवा आत्ताची देवकी म्हणून लक्षात राहते. शैलेश, बॅरिस्टरनं मराठी रंगभूमीवरती तुला एक आता स्थैर्य दिलं, एक नाव दिलं. त्यामुळे आता अर्थातच एक चलनी नाणं म्हणून कदाचित निर्माते वेगळ्या वेगळ्या भूमिका घेऊन मागे येतील. तर मिळेल ती भूमिका स्वीकारणार का थोडं चूझी होणार? नाही, मी असं कधीच नाही केलेलं, यापूर्वीही नाही केलेलं. जेव्हा म्हणजे मी बॅरिस्टर केलं नव्हतं तेव्हाही मी असं कधी केलं नव्हतं. कधी नाटकं विचारली जायची मला. मुळात एक तर आधी सगळ्याच म्हणजे
माझं कोणाची हे नाही काही स्टेटमेंट म्हणून मी करतोय, जनरल एक सांगतोय की मला कधीच नाटकवाल्यांनी निर्मात्यांनी सिरियसली घेतलेलंच नाही. कारण मी सिरियलमध्ये काम करतो आणि हा त्यांच्या दृष्टीने अत्यंत मोठा अवगुण असतो. पण तुम्ही जर मला नाटकात घेतलं नाहीत म्हणून मी सिरियलमध्ये काम करत असेल तर त्याला माझा इलाज नाही आहे. आणि तुमच्याकडे नाटकात काम करणारे तुमचे लोकसुद्धा सिरियलमध्ये कामं करतातच, पण त्यांनी मला सिरियसली घेतलं नाही हा त्यांचा मुद्दा आहे. त्यांनी मला सिरियसली घेतलं नाही, मी त्यांना सिरियसली घेतलं नाही. काम उत्तम चालू आहे माझं, काही प्रॉब्लेम नाही. आता बॅरिस्टर केल्यानंतर कदाचित त्यांना जर कोणाला वाटलं आणि काही चांगली नाटकं माझ्याकडे आली, कारण त्यापूर्वीही जी काही नाटकं माझ्याकडे आली होती ती जर चांगली नसतील तर ती मी कोणीही असो नाकारलेली आहे. कारण माझं एक म्हणणं आहे, मी नाटक करतात सिरियलला खूप चॉईस नसतो. जेव्हा आपण एखादी भूमिका करायचं ठरवतो तेव्हा त्याला लावले जाणारे निकष माझे तरी काही वेळेला वेगळे असू शकतात. काही वेळेला ते पैसे असतात, काही वेळेला तो चॅनल असतो, काही वेळेला त्या भूमिकेची लेंथ असते, माझे जाणारे दिवस असतात, किती दिवस लागणार आहेत त्या भूमिकेला, आणि मग ती भूमिका काय आहे या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आपापल्या पद्धतीनं निकष म्हणून आपण लावत असतो. नाटकाच्या बाबतीत मला असं कधीच करायचं नव्हतं आणि कधीच केलं नाही. मी जी काही मोजकी नाटकं केली असतील ती कुठेतरी मला इथे भिडली, येस मला हे करायला हवं म्हणून मी ते केलेलं आहे. मी यापूर्वी काही वर्षांपूर्वी क्षणैकपुरे नावाचं नाटक केलं होतं, त्यानंतर मी आता बॅरिस्टर केलं. क्षणैकपुरे हे नाटक मर्सी किलिंगवरचं नाटक होतं, मी स्मिता तळवलकर त्यामध्ये होतं. खूप चांगलं वेगळं नाटक होतं. त्याच्याबद्दल मतांतरं असतील, प्रयोग अफलातून व्हायचा. त्या नाटकाचं अवॉर्ड वगैरेही मला मिळालेलं आहे, निर्मात्यांना हे सगळं माहिती आहे. परंतु ते नाटक स्वीकारताना सुद्धा बाकीच्या नाटकाबद्दल मला बऱ्याच शंका होत्या, पण त्यातले जे 2 सीन होते ते सीन मला भिडले. म्हटले येस, या 2 सीनसाठी मी हे नाटक करणार. मग त्यामध्ये आम्ही बऱ्याच लेखिकेकडनं ते बदल घडवून आणले. रोहिणी निनावेने लिहिलेलं नाटक होतं ते, आणि ते केलं. त्यामुळे मी याआधीही कधी येईल नाटकं चलनी नाणं वगैरे असं काही नाही, आणि मी चलनी नाणं वगैरे बॅरिस्टर करूनही झालेलं नाही आहे, हेही मला माहिती आहे. आणि त्याकरता मी बॅरिस्टर केलंही नाही. बॅरिस्टर जेव्हा काकांनी मला पहिल्यांदा विचारलं तेव्हा, जेव्हा तात्याच्या भूमिकेसाठी, तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं मी पडदे उडायला येईन पण मला हे नाटक शिकायचं आहे. बॅरिस्टर करण्यामागे तेव्हाही, आजही आणि यापुढेही माझी भावना एवढीच होती की मला हे शिकायचं आहे. त्यामुळे आता लोकांना काही वाटून मला जर कुठलं चांगलं नाटक आलं आणि मला ते त्याच पद्धतीनं भिडलं तर मी ते करीन, पण असं काही मुळात मला वाटत नाही. आणि माझा असा बिलकुल म्हणजे काकांच्या मताशी मी थोडासा सहमत असलो की आपल्याला फारसे प्रश्न विचारायचे नसतात सिरियलमध्ये, आपल्याला ते काम करायचं असतं. पण तरीही मी आज अनेक हिंदी मालिकांमध्ये गेली अधिक वर्ष काम करतो आहे. माझ्या सुदैवाने मी अत्यंत चांगल्या चांगल्या भूमिका मला मिळालेल्या आहेत. मग ती झांसी की राणी असेल, ती बाबा ऐसो और ढूंढो असेल, ती बंधन 7 जन्मों का असेल, हे नावावर सगळी कदाचित अनेक सिरियल एकासारख्या वाटत असतील. माझी कॅरेक्टर्स प्रत्येक वेळेला खूप वेगळी होती आणि ती वेगळ्या पद्धतीनं मी करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केलेला आहे. वाद घातलेले आहेत आणि सक्सेसफुली वाद घातलेले आहेत. अनेक वेळेला हिंदी सिरियलमध्ये मला वाटतं असं करणारे खूप कमी लोक असतील की एक सीन लिहून आलेला नव्हता. झांसी की राणीची गोष्ट सांगतो, मुलीच्या पाठवणीचा सीन आहे सगळ्यात मोठा, जणू काही शकुंतला आणि कण्व मुनींचा सीन आहे तो, पण तो अत्यंत छोटासा एवढासा लिहून आला होता. मी फोन केला लेखिकेला, म्हटलं काय हे असं, एक व्युत्पन्नमती ब्राह्मण आपल्या मुलीला आता राणी म्हणून पाठवतोय, गरीब ब्राह्मण, काहीतरी पाहिजे ना सीन. अरे नाही यार, करो कुछ इम्प्रोवाइज कर लो. मला खूप वेळ मिळाला, 1-2 तासाचा. मी आमच्या गुरुजींना फोन करून शाकुंतलमधले ते श्लोक लिहून घेतले. त्याचा पण म्हटलं श्लोक म्हटले तर लोकांना कळणार नाही हिंदी ऑडियन्सला, मग त्याचा हिंदीमध्ये भावार्थ मी तयार केला. डिरेक्टर उत्तम होता तो, त्याला म्हटलं की बाबा हे असं सगळं बोललं गेलं पाहिजे रे. बोल सर आप बोलिए, आप कीजिए जो करना है, आप कॅमेरा लाईट वेटिंग की फिकर मत कीजिए, आप कीजिए. आणि तो सीन मी जवळजवळ 4.5 मिनिटाचा उत्स्फूर्तपणे तो सीन केला की मी तिला सांगतोय की बाई आता काय करायला लागणार आहे, तू आत्तापर्यंत माझी गरीब ब्राह्मणाची लेक होती, आता तू राणी झालीस, अब तुम्हारा उत्तरदायित्व ये है वो है वो है, असं मी बोलत गेलो. खूप छान सुचत गेलं, बोललो. सीन झाला उत्तम, सगळे खुश झाले. डिरेक्टर म्हणाला बास बास हे पाहिजेच होतं. म्हटलं आता किती राहतंय कुणास ठाऊक, कारण अशा गोष्टी केलेल्या त्या एडिटमध्ये निघून जातात. पण माझ्या सुदैवाने संपूर्ण एक शब्दही न कापता तो सीन टेलिकास्ट झाला. त्याकरता खूप मेल्स आल्या आजही त्याबद्दल, म्हणजे त्याला इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या मेल्स आल्या मला की
आपण प्रामाणिकपणे ते करत असलो ना तर ते होत राहतं, असं काही नसतं. त्यामुळे मुळात तुम्ही विचारलं त्या प्रश्नाकडे येऊन, आता लोक काय विचारतील, मग काय भूमिका येतील, काय स्वीकारेल, यापेक्षा जी येते भूमिका, जी करायची मी ठरवतोय, जी येते ती नाही, जी करायची मी ठरवतोय, ती जास्त फोकसनी प्रामाणिकपणे. आणि आता प्रत्येक वेळेला जे हे आता बॅरिस्टरनंतर तर मी हे अगदी जाहीरपणे आता सांगतो की बॅरिस्टरच्या तालमींच्या प्रोसेसमध्ये माझ्या कामात फरक पडलेला मलाच जाणवला. की एक सीन केल्यानंतर, तालमीतनं गेल्यानंतर एक सीन केला आणि सहज म्हणून मॉनिटरवर तो पुन्हा बघत होतो. म्हटलं अरे हे काहीतरी मी केलं, आता काय केलं हे कसं काय केलं मी. आणि मग मला तेव्हा जाणवलं की अरे हा हे तिकडनं जी पंपिंग होतंय ना माझ्यात, त्याचा हा कुठेतरी डेफिनेट. आणि हा फरक प्रचंड प्रमाणात पडलेला आहे आणि हा पडतोय आणि हा पडत राहणार आहे. कारण हेही आमच्या बरोबरच आहेत आणि ते नाटकही माझ्या बरोबरच आहे. तो रावसाहेबही माझ्या बरोबर आहे आता आणि तो सतत काहीतरी आतमध्ये देतोय. तो आलेली भूमिका चोख, प्रामाणिकपणे, संपूर्ण प्रामाणिकपणे फोकसनी करणं, हेच माझं काम आहे. दॅट्स इट.